मी हा शिल्लक राहिलेला भात घेतलेला आहे. जवळजवळ 1 कप आहे. भात मात्र जुन्या तांदळाचाच असायला हवा. मिक्सरमध्ये सगळा मोकळा करून घेतला आणि त्याच्यामध्ये थोडं पाणी घालून याची मस्त अशी बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. एकदम बारीक पेस्ट करायची आहे. जराही गॅस न वापरता आपण हे तांदळाचे पापड करणार आहोत. सगळी पेस्ट आहे ती मी एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे आणि नंतर मग त्याच्यामध्ये थोडं पाणी घालून मिश्रण अजून थोडं सैल करून घेतलं. नंतर चवीप्रमाणे म्हणजे अर्धा चमचा याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे. थोडे चिली फ्लेक्स घातलेले आहेत आणि थोडे मिक्स हब घातलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथं मसाले वापरू शकता आणि सगळं हे चांगलं अगदी मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता याचे मी पापड घालणार आहे. चांगलं अगदी मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर मग एखाद्या प्लास्टिकच्या पेपरवर आपल्याला याचे जाडसर असे पापड घालायचे आहेत. मिश्रण बघू शकता तुम्ही, इतपत आपल्याला पाहिजे दाटसर आणि डायरेक्ट ह्याचे आपल्याला आता पापड घालून घ्यायचे आहेत. थोडेसे जाडसर असे मी हे पापड घालून घेतलेले आहेत आणि सगळे पापड मी घरातच फॅनखाली वाळवून घेतलेले आहेत. 2 दिवसानंतर बघू शकता मस्त असे पापड वाळून झालेले आहेत. तेल चांगलं कडकडीत गरम केलेलं आहे आणि पापड हे तळून घेतलेले आहेत. मस्त अगदी पापड फुललेलं आहे बघू शकता तुम्ही. तर मस्त असे हे शिल्लक राहिलेल्या भातापासून आपण हे पापड बनवलेले आहेत. किती सुंदर पापड झालेले आहेत. तर शिल्लक राहिलेल्या भाताचा मला हा खूप चांगला असा उपयोग वाटला. तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. थँक्यू.